दापोली तालुक्यातील तेरेवांगणी गावात 24 सप्टेंबर आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास भटक्या कुत्र्याने एका स्थानिक रहिवाशावर हल्ला करून चावा घेतल्याची घटना आज घडली। गजानन पांडुरंग जाधव वय वर्ष 68 असं जखमी व्यक्तीचं नाव असून ते सकाळी दुकानाकडे जात असताना अचानक भटक्या कुत्र्यानं त्यांच्यावर हल्ला केलाय। या हल्ल्यामध्ये ते गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीनं दापोली उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं। या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असून स्थानिक ग्रामस्थांनी गावातील वाढत्या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली। नाव सांगा। गजानन पांडुरंग जाधव, कुठे राहणार? तेरेवांगणी। तेरेवांगणी। काय तुमच्या हाताला झालाय? हाताला कुठला चावला? कधी चावला? आज 7 वाजता। आज सकाळी 7 वाजता। आज बुधवार आहे। सकाळी 7 वाजता चावला। कुठे चावला? हातावरती चावला। तुमच्या गावात कुठल्या ठिकाणी? तेरेवांगणी। तेरेवांगणी। काय करत होतात तुम्ही त्यावेळी? मी वाटेने जात होतो। अच्छा, म्हणजे तुम्ही चालत कुठे जात होतात? दुकानावरती जात होतो। दुकानावर जात असताना तो येऊन तिकडून आला। नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला असून प्रशासनानं तात्काळ लक्ष घालून आवश्यक ती उपाययोजना करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे। सलीम रखांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी।